नमस्कार. 2021 हे आपल्या स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवी वर्ष. या निमित्ताने एकंदरीतच या स्वतंत्र भारतातील लोकशाहीतील नागरिकांची भूमिका काय आहे हे आपण जाणून घेत आहोत नागरिकनामामधून. गेले 8 दिवस आपण संविधानाच्या चष्म्यातून आपली भूमिका जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आपले हक्क काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत, एकंदरीतच शासन व्यवस्थेचं काय काम आहे याविषयी देखील अनेक गोष्टी जाणून घेतल्या. आज या शेवटच्या एपिसोडमध्ये समारोपाकडे येताना आपण सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न जो आहे या सगळ्याच्यामध्येच त्याविषयी बोलणार आहे आणि तो म्हणजे जबाबदार नागरिक कोड. अनेक वेळेला ट्रेनिंग प्रोग्राम्स मध्ये किंवा एकंदरीतच संविधानाविषयी नागरिकत्वाविषयी जेव्हा आम्ही चर्चा करतो आणि जेव्हा प्रश्न विचारतो ग्रुप्सना, त्यावेळेला बऱ्याच वेळेला असं उत्तर येतं की जबाबदार नागरिक म्हणजे तो जो नियम पाळतो, किंवा जबाबदार नागरिक म्हणजे तो की जो अगदी छोट्या छोट्या गोष्टी की समजा ट्रॅफिकचे रूल मोडत नाही, कचरा करत नाही वगैरे वगैरे. सो या सगळ्या गोष्टी अगदीच जबाबदार नागरिकत्वाचा भाग आहेत. फक्त इथे मला एक सांगावंसं असं वाटतं की आपली जी जबाबदारी आहे, जी संविधानाला अपेक्षित जी आपली जबाबदारी आहे ती इतकी सीमित नाहीये. त्यामुळे संविधानाच्या चष्म्यातून पूर्ण संविधानाचा अभ्यास जर का तुम्ही नागरिक केंद्रीय दृष्टिकोनातून केलात तर असं लक्षात येईल की जबाबदार नागरिकाची भूमिका फार मोठी आहे आणि ती काय आहे ती आपण आता समजून घेऊया. सो एकंदरीतच लोकशाहीमध्ये जबाबदार नागरिक म्हणून मला 3 गोष्टी नेहमीच आत्मसात कराव्या लागतात आणि त्याच्यावरती कृती करावी लागते. त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ज्ञान. मला माझं संविधान किती माहिती आहे, मला माझे हक्क, माझ्या जबाबदाऱ्या किती माहिती आहेत, एकंदरीतच कायद्यांची मला किती माहिती आहे, मी ज्या महानगरपालिकेत किंवा ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये राहतो ते जे काही नवीन नियम काढत असतील त्याला धरून मी किती अपडेटेड आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे आणि जबाबदार नागरिक तुम्ही असल्याचं अर्थातच एक ते लक्षण आहे. दुसरं महत्वाचं की कौशल्य, ज्याला आपण स्किल्स म्हणतो इंग्लिशमध्ये. कौशल्यांमध्ये 4-5 गोष्टींचा विचार करता येऊ शकतो. एक तर मी माझं कुठल्याही मुद्द्याला धरून जर का मी कुठल्याही सरकारी ऑफिस सोबत काही कम्युनिकेशन करत असेल, काही लेटर लिहित असेल, कंप्लेंट लेटर जे काही असेल ते, त्यामध्ये मी जास्तीत जास्त संविधानिक रेफरन्सेस किती वापरतो, कायद्याची भाषा किती आणतो, किंवा एकंदरीतच लोकल लेवलला, वॉर्ड लेवलला 4 लोकांना जमवून माझ्या समस्यांवरती मी कसं काम करतो, कुठल्या पद्धतीने काम करतो, या सगळ्या गोष्टी स्किल्स मध्ये येतात. त्या आपण आत्मसात करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तिसरा आणि महत्वाचा जो भाग आहे जबाबदार नागरिकत्वाचा तो आहे दृष्टिकोनाचा. काय चूक काय बरोबर हे कसं ठरवायचं, तर ते नेहमी ठरवताना माझ्या डोळ्यावरती जो चष्मा असला पाहिजे तो केवळ आणि केवळ संविधानाचाच असला पाहिजे, संविधानिक मूल्यांचा असला पाहिजे. त्यातून बघूनच मी माझे निर्णय घेतले पाहिजेत. मग ते माझ्या वैयक्तिक जीवनातले निर्णय असू देत किंवा मी मतदान कोणाला द्यायचं, मी मत कोणाला द्यायचं हा निर्णय असू दे. सो त्यामुळे ज्ञान, कौशल्य, दृष्टिकोन, नॉलेज, स्किल्स आणि ऍटिट्यूड्स या 3 गोष्टी जबाबदार नागरिकासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत. ओके, पण आता हे घेऊन मी करू काय, म्हणजे व्हॉट आर माय एरियाज ऑफ वर्क, एक नागरिक म्हणून मी कुठे कुठे काम करू शकतो, हा प्रश्न देखील जेव्हा ग्रुप्समध्ये विचारतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला अशी उत्तरं येतात की गव्हर्नमेंट सोबत काम करताना, म्हणजे नागरिकाचा जो रोल आहे, जी भूमिका आहे ती बऱ्याच वेळेला बाहेरची आहे असं अनेक लोकांना वाटतं. म्हणजे मी मतदान करत असेन तर हो मी जबाबदार नागरिक आहे, मी अजून काय समजा अजून काही गोष्टी करत असेल की ज्या खूप ऑब्वियस आहेत तर मी जबाबदार नागरिक आहे. पण एक लक्षात घेऊया, आपलं संविधानाचं जो स्पिरिट आहे, जो आत्मा आहे, तो बारकाईने जर का आपण सगळ्या टेक्स्ट मधून समजून घ्यायचा प्रयत्न केला तर आपलं संविधान आपल्याला 3 पातळींवरती काम करायला सांगतं. पहिली जी पातळी आहे जबाबदार नागरिकाची ती माझ्या घरची पातळी आहे.
माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये माझ्या घरी जे काही लोक असतील त्यांच्या सोबतचे जे माझे नातेसंबंध असतील, मग नवरा बायको मुलं मुली आजी आजोबा जे कोणी, त्या नातेसंबंधांचा बेस हा संविधानिक मूल्यांचा आहे की नाही हे मला चेक करायला पाहिजे. उदाहरणार्थ, माझं संविधान एकीकडे म्हणतं की आम्ही धर्म जात वंश लिंग याच्यावरून भेदभाव करणार नाही, सगळे समान आहेत. पण माझ्या घरात जर का स्त्रीला प्रत्येक गोष्टीसाठी तिच्या पतीची किंवा घरातल्या पुरुष मंडळीची परवानगी लागत असेल तर मी किंवा एकंदरीतच त्या संबंधित जी काही लोक आहेत ती जबाबदार नागरिक आहेत का हे आपण विचारायची गरज आहे. घरामध्ये जर का माझ्या डोमेस्टिक व्हायलन्स होत असेल, मारझोड होत असेल आणि तिथे जर का मी भूमिका घेत नसेन, मी तिथे जर का त्या अन्यायाविरोधात बोलत नसेन, तर मी जबाबदार नागरिक आहे का हे मी स्वतःला विचारायची गरज आहे. माझा मुलगा माझी मुलगी जेव्हा जोडीदार निवडतो किंवा निवडते त्यावेळेला केवळ आंतरजातीय आहे आंतरधर्मीय आहे म्हणून विरोध करायचा, असा जर का माझा विरोध असेल तर मी जबाबदार नागरिक आहे का हे मला विचारावं लागेल. कारण माझ्या संविधानाला ही जी जबाबदार नागरिकाची भूमिका आहे ती घरातून सुरू होणं अपेक्षित आहे. अर्थातच सोबतच माझ्या सोसायटीमध्ये आजूबाजूला जो काही माझा एरिया आहे तिथे मी जबाबदारी घेणं देखील अपेक्षित आहे. मग अगदी साधं सोसायटीमध्ये मी जिथे राहते तिकडच्या मीटिंग्सना जाणं हे देखील एक जबाबदारीचं काम आहे आणि जे आपण केलं पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं जे आहे ती आहे स्टेटची पातळी, म्हणजेच गव्हर्नन्स सोबत काम करण्याची पातळी. माझं संविधान त्या पातळीवरती मला खूप ऍक्टिव्ह राहायला सांगतं. जर का तुम्ही टेक्स्ट वाचलात तर तुमच्या लक्षात येईल मी कशा पद्धतीने ऍक्टिव्ह राहू शकतो माझ्या शासन व्यवस्थेसोबत काम करताना. 3-4 गोष्टी आहेत. एक तर अर्थातच पहिल्यांदा मतदान, पण इथे मी एक नक्की नमूद करीन की फक्त मतदान नाही, डोळसपणे मतदान, माहितीच्या आधारे केलेली निवड ही अत्यंत महत्वाची आहे. 2 निवडणुकांमध्ये मधल्या काळामध्ये माझे लोकप्रतिनिधी काय करतात वॉर्डच्या लेवलला किंवा अगदी संसदेच्या लेवलला याची असेसमेंट मी करणं हे अत्यंत महत्वाचं आहे एक मतदार म्हणून. तो झाला एक भाग. दुसरं असं की अगदीच लोकल लेवलला वॉर्डच्या लेवलला किंवा ग्रामपंचायतीच्या लेवलला एकंदरीतच म्हणजे एक नागरिक संघटन एक नागरिक गट आपण नक्कीच स्थापन करू शकतो. जसे आपल्याकडे सिनियर सिटीजनचे गट असतात, अजून काही महिला मंडळ असतात, तसं प्रत्येक वॉर्ड लेवलला आपल्याकडे नागरिक गट असले पाहिजेत की जे सक्रिय आहेत, की जे केवळ आणि केवळ आमच्या एरियामध्ये एकंदरीतच सगळे जे काही निर्णय घेतले जात आहेत ते संविधानाला धरून घेतले जात आहेत की नाही. मग ते शासकीय निर्णय असतील किंवा एकंदरीत आम्हाला काय उपाययोजना हव्या आहेत विकासाच्या, याला धरून एक गट तयार करतील, याला धरून संबंधित लोकप्रतिनिधींसोबत सतत कंटिन्युअस संवाद करतील, आपल्या समस्यांचा पाठपुरावा करतील, असा एक गट तयार करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि अर्थातच तुम्ही जसं वरती जाताल, जसं संसदेच्या लेवलला किंवा विधानसभेच्या लेवलला, तिथे वेळोवेळी समजा काही कायद्यांना धरून बिलांना धरून काही पब्लिक रिव्ह्यूसाठी डॉक्युमेंट्स आले तर तिथे देखील एक नागरिक म्हणून मी माझं मत नोंदवू शकतो. असे अनेक अवेन्यूज आहेत की ज्याच्यातून आपण स्टेट सोबत शासन व्यवस्थेसोबत जबाबदार नागरिक म्हणून काम करू शकतो, सक्रियपणे काम करू शकतो. ओके, सगळ्यात शेवटला या पूर्ण सिरीजच्या समारोपाला मी एवढंच सांगेन की नागरिक ही एक भूमिका आहे. लेट अस नॉट टेक इट फॉर ग्रँटेड. ही सिरियसली करण्याची गोष्ट आहे. जसं आपण इतर रोल्सना वेळ देतो तसं नागरिक या माझ्या भूमिकेला मी वेळ देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आठवड्यातले 2 तास का असेनात, 1 तास का असेनात, एकंदरीतच नागरिक म्हणून माझी एक अपडेटेड राहणं, एक माझी जे काही स्किल्स आहेत ते अपडेटेड राहणं जसं इतर क्षेत्रांमध्ये आपण करतो ते गरजेचं आहे. तसं आपण जर का सगळ्यांनी केलं तरच आपल्याला आपण जे काही संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे ते सत्यात उतरवायला आपल्याला मदत होईल आणि एकंदरीतच ते आपल्या आयुष्याचा खऱ्या अर्थाने भाग बनेल. धन्यवाद.